म्हजे दद्दू म्हणटात, श्री पाईक देवाच्या कृपेन 60 वर्सां उपरांत म्हाका ह्या रंगमाचयेचेर उबें रावपाक मेळ्ळां आनी म्हजी कला दाखोवपाक मेळ्ळ्या. गेल्ल्या वर्सा हांगा म्हजो सत्कार जाल्लो. रोखडोच दुसरे दिसा लॉकडावन जालो आनी म्हाका म्हजी कला दाखोवपाक मेळूना. करीन ती पूर्व ह्या एकपात्री प्रवेशाक म्हाका ज्येश्ठ नागरीक कला सर्तेक रवींद्र भवन कुडचडे हांगा पयलीं इनाम फावो जाल्लें आसा. ह्या स्टेजीर ह्या रंगमाचेर सर्गेस्त जयकृष्ण बाब, दामबाब सारक्या ज्येश्ठ नट नाट्य कलाकार वांगडा बारीक सारीक पार्ट केल्ले आसात. तेन्ना हांव प्रॉम्प्टींग सुद्दां करतालो. करीन ती पूर्व ह्या नाटकांतलो एक प्रवेश म्हजो दद्दू म्हणजेच सदानंद नाडकर्णी तुमच्या मुखार घेवन येता. हिरोजी, काय खबर आहे विजापूरची? का बोलत का नाहीस? काय बोलू? लंकेला जात्या मारुतीगत कामगिरीवर गेलो, पण अयोध्येला येत्या भरतागत मेल्या दिल्यानं परत आलो. हे काळ तोंड घेऊन यायची शरमच वाटत होती, पण मी आल्यानं दौलतीचं काम साधेल म्हणून आपल्या पायापाशी हजर झालं. म्हणजे असं झालं तरी काय? माझ्या कमनशिबीचा कडेलोट झाला. करामतीला काळोखी फासली, हातची थैली वैऱ्याची गेली. लाज नाही वाटत थैली वैऱ्याच्या हाती गेली म्हणून सांगायला. कशी गेली? विजापूरकरांची गाठ लवकर न पडल्यामुळे टेहाणीचा झोकात मी दरबाराशी घोटाळलो. पहारेकरांनी धडक घातली. पातळी लावणीच्या आत मी गिरफ्तार झालो. 50 हातांच्या पकडीसमोर या 2 हातांची चपळाई लुळी पडली. दुश्मनाने थैली काढून घेतली आणि मला दरबारी उभा केला. त्या थैलीतला मजकूर तू ऐकलास? तो मजकूर कळल्यानं मराठ्याच्या दौलतीवर केवढं संकट गुजरेल याची कल्पना नाही आली तुला? आली आली म्हणून आपल्या पायापाशी हजर झालो सरदार साहेब. त्या लकोट्यावर कोणाचं नाव नव्हतं. हेराला तू तो जातीनं द्यायचा होतास. तो कुणाला देणार म्हणून बादशाहनं तुला विचारलं नाही? विचारलं तसा हुकूमच सुटला होता. सजेच्या सजावटीनं मला उभाही केला होता, पण काय झालं न कळे. बादशाहचा निरोप आला आणि मला सोडून दिलं. हिरोजी, वर्तनाची शंका येण्यासारखी असली वायफड बडबड करू नकोस. विजापूरकरांचा हेर हाती गवसला तर आम्ही काय त्याला इतमामाने विजापुरी पोस्ता करू? शत्रूचा हेर हाती गवसला आणि त्याला सुखासुख जाऊ दिलाय काय? आपलं म्हणणं खरं आहे, पण ते झालं ते कसं झालं हे ईश्वराला ठाऊक. अबघडी दरबार तुझी चाकरी नाकारत आहे. तुझा नायकाचा हुद्दा काढून घेण्यात आहे. तर मग काय? मी निमखरा असून निमखरामागत काळ्या टेकर तोंडानं भाऊबंदकीत जाऊ? ओठाओढ मिस्टूट फुटल्यापासून छत्रपतीच्या मावळ्यात धाडची हेर म्हणून छाती वर काढून दिमाखानं वागलो. तो मी या जात भाईंना तोंडावर थुंकवायला लावू? वरिष्ठ सदरांची कोणत्या अगदीनं वागावं लागतं हे जाणून तू आज बेफाम बनला आहेस. हीच तुझ्या संशय जुळण्याला कारणच आहे. बोल, कुठला परमेश्वर तुझ्या सुटकेपायी धावत आला? कुठल्या पुण्याईपायी वैकुंठीचं सिंहासन हादरून बादशाहनं तुला माफीचं सोडणार सोडलं? अशी कुठल्या पीराची फकिरी केलीस म्हणून अल्लाह तालानं बादशाहच्या कलेजात तुझ्यासाठी ठाणू दिलं? बादशाहनं का आणि कशासाठी सोडलं हे एका परमेश्वराला ठाऊक. म्हणून म्हणतो, सरदार साहेब, माझ्यावरचा आरोप पुराव्याने सिद्ध करा, नंतर मला वाटल्यास कडेलोटा शिक्षा द्या. अबगडी दरबार तुझी चाकरी नाकारत आहे. तुझा नायकाचा हुद्दा काढून घेण्यात आहे. तर मग काय? मी निमखराला असून निमखरामागत काळ्या टिकर तोंडानं भाऊबंदकीत जाऊ? ओठावर मिसरूड फुटल्यापासून छत्रपतीच्या बावळ्यात धाडची हेर म्हणून छाती वर काढून दिमाखानं वागलो. तो मी आज जात व्हाईना तोंडावर थुंकायला लावू? तर काळ्याचे पांढरे होईतो, दुश्मनाची हाडे चघळणारा व धनी मेल्यावर काल मराठ्याशी येऊन थाईत येऊन आज फुसक्या सरदारकीचा दिमाखा दाखविणाऱ्या या बाजी देशपांड्यासाठी कोण आहे तिकडे?
या निनादाच्या मुसक्या बांधून याचा पाताळ दरीत कडेलोट करा. दया करा सरदार साहेब, दया करा. या अभागिनीला पती प्राणाचं चुडीदान द्या. या ओतीत तरुणीची किंकाळी फोडणारी कोण तू? या अभागी पायिकाची पत्नी. दया करा सरदार साहेब, दया करा. नमस्कार. ज्येष्ठ कलाकार